अजितदादांकडे आपण जाऊया. अजितदादा प्रसारमाध्यमांशी काय बोलत आहेत? निवडणूक अधिकारी पण आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या, परंतु कधीही आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केले नाही. आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सुसंस्कृत मना दाखवतो. शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे, असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही. माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे. चल कोण बाजूला गाडी दुसरं काय घड्याळाच्या स्लीप दाखवून कार्यकर्ते इथे आले होते आणि उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लीप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लीप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाही आहे, पहिल्यापासून आहे. त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आज आपण पाहताय. आज आता दुपारी 1 वाजून त्या मानाने मतांची टक्केवारी फार कमी आहे. वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे. तशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना हक्क बजवा. तुम्हाला तुमच्या सजीवी बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा. परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये. प्रत्येकाने येऊन मतदान करावं असे माझं आव्हान. ठीक आहे ना, तक्रार केली ना तुम्ही, जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासतील. मतदान झालं? अरे नाही रे बाबा, तुला तुला दिसतं का आम्ही तसे लोक आहोत? आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय. तुम्हाला पण मी आज बोलत नाही, मी बाहेर घेऊन तुमच्याशी बोलतोय. मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा. पण तुम्ही ऐकत नाही. तक्रार जरी कोणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे. मी पण माझ्या आता 550 आमदारांना 550 कार्यकर्त्यांना सांगेल द्या तक्रार. तक्रारीला काय अर्थ आहे? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल. उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच. शर्मिला पवार कह रहे थी उनके पोलिंग एजेंट को धमकाया गया आपके. मेरे पोलिंग एजेंट बिल्कुल वैसे धमकाने वाली बात नहीं करेंगे. दादा एक नंबर से वोट दाखवून तुम्ही एक नंबरला मतदान करा असं तुमचे कार्यकर्ते सांगतात असा आरोप करतात. अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का. आता मी दाखवलं असं तर मी एक आग्रह केला असं दाखवायचं. हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवू. त्याच्यावर दाखवत काय रे तुम्ही म्हणणार? विरोधक विरोधक काही कारण आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का. आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत. मग तिथं ते ऑब्जेक्शन बारामतीमध्ये काय कारण आहे पण आपल्याला काय कारण दादा? बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं पण आजच्या राड्यामुळे कुठेतरी काय राडा झालं बाबा. नाही कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळत इथं. दोन्ही शर्मिला पवार आणि त्यांचे दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर आले होते दादा त्या ठिकाणी. त्यामध्ये आमच्याही
कार्यकर्ते तारतम्य राखतील राखलंय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाही आहे. प्रत्येकाला आपल्या आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे एवढं माझं सर्वांनाच आवडत. दादा एक म्हणते की शर्मिला पवार जो कह रहे बिल्कुल नहीं लगता. हम पूरे सालों से चुनाव लड़ रहे हैं, ऐसा बिल्कुल गठबंधन जो रहता है उसके बावजूद हम बिल्कुल खुश नहीं करते. थैंक यू. विचारलं असता अजितदादांनी तेवढ्याच शांतपणे आणि सेन्स ऑफ ह्युमरनी उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी या सगळ्या आरोप फेटाळून लावले आहेत की अशा प्रकारची कोणतीही बाचाबाची किंवा अशा प्रकारची गैरकृत्य झालेलं नाही आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी कोणाला धमकावलं नाही आहे. उलट पक्षी त्यांच्या पोलिंग एजंटला बाहेर काढण्यात आलं असं देखील दादांनी सांगितलेलं आहे. आणि ज्या बोटाला शाई लावली जाते तेच बोट तर्जनी मतदान केल्याची निशाणी म्हणून दाखवलं जातं याचा पुनरुच्चार दादांनी केला आहे.